मोपा एअरपोर्टाक सर्गेस्त मनोहर पर्रीकाराचे नाव लागी फायनल जाला म्हूण चर्चा आसतना मोगोचो आमदार सुदीन ताचेर उलोवंक सोदिना। निर्णय खंय दिल्ली जातलो, लीडर म्हूण पर्रीकार खंय मान्य। एक म्हणजे मला खूप आनंद होतोय, भाऊसाहेबाचं नाव जर मोपा एअरपोर्टला दिलं आणि मगो पक्षानं ती मागणी केली, मी लीडर म्हणून सांगत नाही, मगो पक्षानं आधी मागणी केली, त्यांनी रिझोल्युशन घेतलं एक्झिक्युटिव्ह कमिटीनं आणि ही सगळी रिझोल्युशन मागणी जी केली त्यांनी प्राईम मिनिस्टरपासून गव्हर्नरपर्यंत आणि मुख्यमंत्र्यापर्यंत सगळीकडे पोचवलेली आहे। त्याचा योग्य निर्णय मला वाटतं दिल्लीला होणार, कारण गोव्या सरकारकडं याच्या संबंधी काही नाही आहे। पर्रीकर यांच्या नावाचं पण कुठेतरी मागणी, त्याच्यावर मला बोलायचं नाही, तो प्रश्न भारतीय जनता पक्षाचा आहे। लीडर म्हणून मला तो पण मान्य आहे। आता हे सगळं जे भाष्य आहे, तुम्ही जे प्रश्न विचारतात त्याला उत्तर गोव्यात नाही आहे, कारण युनियन मिनिस्ट्री काय डिसाईड करते हे गोव्यातल्या मंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना पण ठाऊक नाही। मोपाच्या नावा वयल्यान आंदोलन करतल्यांक खंय अर्थ ना, ते खंय मोगो सोडून गेल्ले। जे कोण इथं आंदोलनाच्या पवित्र्यात आंदोलनं करतात त्याला काही अर्थ नाही, कारण ह्या लोकांनी मगो पक्ष जेव्हा सोडला तेव्हा विचार केला नव्हता। पणजे महापालिकेक ECLEI कंपनीन 2 आणि 3 व्हीलर मिळून 24 गाडयो दिल्यो। सुदिनान बावटो दाखयलो। And government of Goa has also initiated preparation of 100% renewable energy plan or energy action plan with Ministry of New and Renewable Energy, Government of Goa. If you want to have a vision, then you have to think twice. A good project has to come. And to convert everything non-pollution, then you require a guts. That is also important. प्रुडंटा खातीर ओमकार फळारी।